हेलो फ्रेंड्स, आई एम प्राची। टुडेज अवर टॉपिक इज इलेक्ट्रिकल सर्किट एंड नेटवर्क, यूनिट 1, बेसिक्स ऑफ एसी सर्किट। सो दिस इज द पार्ट 7th, मींस दिस इज द 7th वीडियो ऑफ दिस यूनिट। सो लास्ट वीडियोस वी सी द एडवांटेजेस ऑफ अल्टरनेटिंग करंट ओवर डायरेक्ट करंट, देन द डेफिनेशंस, दिस सम डेफिनेशंस, एंड वी सी द कंसेप्ट ऑफ अल्टरनेटिंग वोल्टेज में भी जनरेटेड बाय रोटेटिंग अ कॉइल इन अ मैग्नेटिक फील्ड और बाय रोटेटिंग अ मैग्नेटिक फील्ड विद इन अ स्टेशनरी कॉइल। ऑल्सो वी सी द जनरेटर, देयर वर्किंग प्रिंसिपल्स, देयर कंस्ट्रक्शन, एंड द वट इज द इक्वेशन ऑफ जनरेशन ऑफ अल्टरनेटिंग वोल्टेज एंड करंट, इक्वेशन ऑफ इंस्टेंटेनियस करंट, इक्वेशन ऑफ इंड्यूस EMF एंड इंड्यूस वोल्टेज। सो ऑल दिस वी सी इन द लास्ट वीडियो। और ऑल्सो वी सी द फैराडेज लॉ मीन्स वॉट, लेंज लॉ मीन्स वॉट, और हाउ द वैल्यू ऑफ E=-N dΦ/dt और E=N dΦ/dt, हाउ दिस वैल्यू इज फॉर्म। सो दिस आर ऑल वी डिस्कस इन द लास्ट वीडियोज। सो नाउ हियर वी सी दी, टुडे वी सी दी वट इज RMS वैल्यू, वट इज एवरेज वैल्यू, वट इज फॉर्म फैक्टर, वट इज क्रेस्ट और एम्पलीट्यूड और पिक फैक्टर मीन्स वॉट। सो दिस आर वी सी अवर टुडेज वीडियो, एंड ऑल्सो वी सी देयर फॉर्मूलाज एंड the numericals based on this topic also we see. So here now we'll start. First is these definitions also we see in the last videos. So here we see the root mean square value, RMS value means what. The RMS value of an alternating current is given by that steady DC current, means this is the concept of root mean square value means RMS value. So the RMS value of an alternating current is given by the steady current, that is DC, which when flowing through a given circuit for a given time produces the same heat as produces by the alternating current. When flowing through the same circuit for the same time, it is also known as effective or virtual value of the alternating current. So here see the RMS value of current. This is very important formula, RMS value of current. खूप वेळा यावरती न्यूमरिकल्स विचारले जातात एक्झाममध्ये, पण टेक्निकल एक्झाममध्ये किंवा नंतर समर SSC जेही कोणतेही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असो त्यामध्ये यावरती क्वेश्चन्स असतातच न्यूमरिकल्स। तर हा फॉर्म्युला खूप इम्पॉर्टंट आहे, RMS व्हॅल्यू ऑफ करंट इज इक्वल्स टू 0.707 इंटू मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ करंट। मीन्स काही वेळा आपल्याला मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ करंट IM काढायला सांगतात किंवा मग RMS व्हॅल्यू ऑफ करंट काढायला सांगतात, मीन्स IRMS काढायला सांगतात। तर या फॉर्म्युल्याने आपण दोन्हीही काढू शकतो, मीन्स IM पण काढू शकतो किंवा IRMS पण काढू शकतो। तर इथे दिलेलं आहे IRMS इज इक्वल्स टू, मीन्स RMS व्हॅल्यू ऑफ करंट, दॅट इज IRMS। सो IRMS इज इक्वल्स टू 0.707 मल्टीप्लाय बाय मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ करंट, मीन्स IM। सो similarly the RMS value of voltage, means RMS value of voltage and RMS value of current, this is similarly. So RMS value of voltage is equals to 0.707 multiplied by maximum value of voltage, means VRMS is equals to 0.707 multiplied by VM. So the RMS value of an alternating current is of considerable importance in practice, because the ammeters and voltmeters record the RMS value of alternating current and voltage respectively. In electrical engineering work, unless indicated otherwise, the values of the given current and voltage are always the RMS value. So this is not important. So here see the average value means what. The average value of an alternating current is expressed by that steady current which transfers across any circuit the same charge as is transferred by the alternating current during the same time. Average value of an alternating current is obtained by averaging all its instantaneous value over a period of half cycle. So here see average value of current, this is important. Means aplyasathi yamadhe kay important ahe, tar average value cha formula ani RMS value cha formula, means IRMS and I average. This is very very important for us. आपल्यासाठी दोनच फॉर्म्युले इम्पॉर्टंट आहेत, मीन्स IRMS, VRMS, IAverage and VAverage. So here see average value of current means IAverage. So IAverage equals to average value of current is equals to 0.637 multiplied by maximum value of current means IM.
दोन्ही फॉर्मुल्यामध्ये आय एम सेम आहे मीन्स मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ करंट सेम आहे, आर एम एस असो किंवा मग ॲव्हरेज असो, पण त्यामध्ये मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ करंट सेम आहे, फक्त चेंज कोणती व्हॅल्यू होती आहे ही 0.637, तिथे काय आहे 0.707. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ ॲव्हरेज करंट. देन ॲव्हरेज व्हॅल्यू ऑफ व्होल्टेज इज इक्वल टू 0.637 मल्टीप्लाय बाय मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ व्होल्टेज मीन्स व्ही ॲव्हरेज इज इक्वल टू 0.637 मल्टीप्लाय बाय मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ व्होल्टेज मीन्स व्ही एम. सो नोट, आर एम एस व्हॅल्यू इज ऑलवेज ग्रेटर दॅन ॲव्हरेज व्हॅल्यू एक्सेप्ट इन द केस ऑफ रेक्टँग्युलर वेव व्हेन बोथ आर इक्वल. नेहमी आर एम एस व्हॅल्यू ही कशी असेल, ॲव्हरेज व्हॅल्यूपेक्षा मोठी असेल, पण केव्हा? एक्सेप्ट इन द केस ऑफ रेक्टँग्युलर वेव व्हेन बोथ आर इक्वल. देन हिअर वी सी द नेक्स्ट कन्सेप्ट अवर इज फॉर्म फॅक्टर मीन्स व्हॉट. सो फॉर्म फॅक्टर इट इज डिफाइन ॲज द रेशो ऑफ आर एम एस व्हॅल्यू ऑफ एन अल्टरनेटिंग क्वांटिटी टू इट्स ॲव्हरेज व्हॅल्यू. मीन्स नेहमी लक्षात ठेवायचं, फॉर्म फॅक्टर ही डेफिनेशन कशानंतर आहे तर आर एम एस व्हॅल्यू आणि ॲव्हरेज व्हॅल्यूनंतर. म्हणून यावरचा फॉर्म्युला काय येईल लक्षात ठेवण्यासाठी, असं लक्षात ठेवायचं की फॉर्म फॅक्टर मीन्स काय होईल तर आर एम एस आणि ॲव्हरेज नंतर फॉर्म फॅक्टर आहे, म्हणून तो त्याचा रेशो आहे. म्हणजे पहिले काय शिकलो आपण, पहिले काय बघितलं आहे, स्टार्टिंगला आपण आर एम एस व्हॅल्यू बघितली, त्यानंतर ॲव्हरेज व्हॅल्यू बघितली. म्हणून मग इथे काय लक्षात ठेवायचं की आर एम एस व्हॅल्यू अपॉन ॲव्हरेज व्हॅल्यू मीन्स इट इज द रेशो. फॉर्म फॅक्टर काय आहे तर तो रेशो आहे. इट इज द रेशो ऑफ आर एम एस व्हॅल्यू ऑफ एन अल्टरनेटिंग क्वांटिटी टू इट्स ॲव्हरेज व्हॅल्यू. सो फॉर्म फॅक्टर इज ऑलवेज मीन्स हा कशाने एक्सप्रेस कशाने दाखवला जातो, कशाने लिहिला जातो फॉर्म फॅक्टर, तर के एफ नी. सो फॉर्म फॅक्टर इज ऑलवेज रिप्रेझेंटेड बाय के एफ. सो के एफ इज इक्वल्स टू आर एम एस व्हॅल्यू डिवायडेड बाय ऑर अपॉन ॲव्हरेज व्हॅल्यू. मग ते ॲव्हरेज व्हॅल्यू किंवा आर एम एस व्हॅल्यू व्होल्टेज असू शकते किंवा मग करंट असू शकते. सो फॉर्म फॅक्टर इज इक्वल्स टू आर एम एस व्हॅल्यू अपॉन ॲव्हरेज व्हॅल्यू. सो हियर राईट आर एम एस व्हॅल्यू मीन्स व्हॉट, 0.707 मल्टीप्लाय बाय मॅक्झिमम व्हॅल्यू. अँड ॲव्हरेज व्हॅल्यू मीन्स व्हॉट, 0.637 मल्टीप्लाय बाय मॅक्झिमम व्हॅल्यू. सो द के एफ इज अवर 1.11. सो फॉर्म फॅक्टर इज 1.11. दिस व्हॅल्यू इज सेम फॉर सायनोसॉइडल अल्टरनेटिंग करंट अँड व्होल्टेज. ही व्हॅल्यू कशासाठी सेम राहील तर अल्टरनेटिंग करंट अँड व्होल्टेज मीन्स सायनोसॉइडल अल्टरनेटिंग करंट अँड व्होल्टेज. देन हियर वी सी दी क्रेस्ट ऑर पीक ऑर ॲम्प्लिट्यूड फॅक्टर मीन्स क्रेस्ट फॅक्टर, पीक फॅक्टर, ॲम्प्लिट्यूड फॅक्टर. दिस इज दी सेम टर्म, सेम कॉन्सेप्ट. मीन्स त्यालाच पीक फॅक्टर म्हणू, त्यालाच क्रेस्ट फॅक्टर म्हणू आणि त्यालाच आपण ॲम्प्लिट्यूड फॅक्टर म्हणू. मग याची डेफिनेशन काय आहे, इट इज डिफाइंड ॲज द रेशो ऑफ मॅक्झिमम व्हॅल्यू टू आर एम एस व्हॅल्यू ऑफ अन अल्टरनेटिंग क्वांटिटी. मग हा रेशो कशाचा आहे तर क्रेस्ट फॅक्टर किंवा मग पीक फॅक्टर किंवा मग ॲम्प्लिट्यूड फॅक्टर जर न्यूमरिकलमध्ये असं आलं की पीक फॅक्टर फाइंड आउट करा किंवा मग ॲम्प्लिट्यूड फॅक्टर फाइंड आउट करा किंवा मग क्रेस्ट फॅक्टर फाइंड आउट करा, तर आपण काय करायचं, फॉर्म्युला क्रेस्ट और पीक फैक्टर और एम्पलीट्यूड फैक्टर इज इक्वल टू मैक्सिमम वैल्यू अपॉन आर एम एस वैल्यू. सो क्रिस्ट और पीक और एम्पलीट्यूड फैक्टर इज रिप्रेजेंटेड बाय और इट इज डिनोटेड बाय के ए. फॉर्म फैक्टर इज ऑलवेज रिप्रेजेंटेड बाय और डिनोटेड बाय के एफ. एंड क्रिस्ट और पीक और एम्पलीट्यूड फैक्टर इट इज ऑलवेज डिनोटेड बाय के ए. सो के ए इज इक्वल टू मैक्सिमम वैल्यू अपॉन आर एम एस वैल्यू. सो यू आर राइट, मैक्सिमम वैल्यू देन आर एम एस वैल्यू इज 0.707 मल्टीप्लाइड बाय मैक्सिमम वैल्यू. सो दी अवर आंसर इज 1.414. सो दिस इज दी अवर क्रिस्ट और पीक और एम्पलीट्यूड फैक्टर. देन दिस वैल्यू इज सेम फॉर साइनोसॉइडल अल्टरनेटिंग करंट एंड वोल्टेज. नॉलेज ऑफ दिस फैक्टर इज ऑफ इम्पॉर्टेंस इन डायलेक्ट्रिक इंसुलेशन टेस्टिंग बिकॉज द डायलेक्ट्रिक स्ट्रेस टू विच द इंसुलेशन इज सब्जेक्टेड इज प्रोपोर्शनल टू द मॅक्झिमम ऑर पीक व्हॅल्यू ऑफ द अप्लाइड व्होल्टेज. द नॉलेज इज ऑल्सो नेसेसरी व्हेन मेजरिंग आयन लॉसेस बिकॉज द आयन लॉस डिपेंड्स ऑन द व्हॅल्यू ऑफ. मीन्स हा फॉर्म्युला कशासाठी इम्पॉर्टंट आहे तर आयन लॉस फाइंड आउट करण्यासाठी. तर क्रिस फॅक्टर, फॉर्म फॅक्टर, आर एम एस व्हॅल्यू मीन्स अँड ॲव्हरेज व्हॅल्यू मीन्स हे आपण फोर फॉर्म्युले इथे बघितले आहेत आणि आता त्यावर बेस न्यूमरिकल्स कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. तर प्रॉब्लेम नंबर 1 आहे, अँड अल्टरनेटिंग करंट ऑफ फ्रिक्वेन्सी 60 हर्ट्स हॅज अ मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ 120 एम्पियर. राईट डाऊन द इक्वेशन फॉर द इन्स्टंटेनियस व्हॅल्यू रिकॉर्डिंग टाईम फ्रॉम द इन्स्टंट द करंट इज 0 अँड बिकम पॉझिटिव्ह. फाइंड, काय फाइंड करायचं आहे, द इन्स्टंटेनियस व्हॅल्यू आफ्टर 1/360 सेकंड अँड बी इज द टाईम टेकन टू रीच 96 एम्पियर फॉर द फर्स्ट टाईम. मीन्स काय आहे, अल्टरनेटिंग करंटची
फ्रिक्वेन्सी के किती आहे तर 60 हर्ट्स आहे, मीन्स ईएफ इज इक्वल टू 60 हर्ट्स. देन मॅक्झिमम व्हॅल्यू किती आहे अल्टरनेटिंग करंट मीन्स आय एम काय आहे तर 120. देन राईट डाऊन द इक्वेशन फॉर इन्स्टंटेनियस व्हॅल्यू. आणि इक्वेशन काय असते इन्स्टंटेनियस व्हॅल्यूचं आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं आहे की आय इज इक्वल टू आय एम साइन ओमेगा टी. सो आपल्याकडे गिव्हन काय काय आहे तर फ्रिक्वेन्सी आहे, आय एम आहे आणि इन्स्टंटेनियस इक्वेशन आपल्याला माहिती आहे मीन्स आय इज इक्वल टू आय एम साइन ओमेगा टी. देन सो फर्स्ट ऑफ ऑल वी सॉल्व दिस. वी राईट द इन्स्टंटेनियस करंट इक्वेशन. हियर राईट वी इन्स्टंटेनियस करंट इक्वेशन आय इज इक्वल टू आय एम साइन ओमेगा टी. देन 120, आय एम इज 120, इट इज गिव्हन. देन साइन अँड ओमेगा टी मीन्स ओमेगा मीन्स 2πf अँड टी इज टी. सो हियर राईट 120 साइन 120. इथे 120 का आलं कारण फ्रिक्वेन्सी आहे 60, 60 मल्टीप्लाइड बाय 2 120πt टी मीन्स हियर पुट द व्हॅल्यू ऑफ एफ दॅट इज 120πt. सो दिस इज द इन्स्टंटेनियस करंट इक्वेशन अँड दिस इज द व्हॅल्यू ऑफ इन्स्टंटेनियस करंट मीन्स आय इज इक्वल टू 120 साइन 120πt. आपण इन्स्टंटेनियस व्हॅल्यू का काढली कारण आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे ए द इन्स्टंटेनियस व्हॅल्यू आफ्टर 1/3360 सेकंद. मीन्स आपल्याला काय काढायचे आहे इन्स्टंटेनियस व्हॅल्यू काढायची आहे करंटची, पण टाइम किती दिलेला आहे 1/360. तर आपण आता टीची व्हॅल्यू पुट करणार आहे या इक्वेशनमध्ये. तर टीची व्हॅल्यू काय पुट करायची आपल्याला 1/360. सो अवर इक्वेशन इज आय इज इक्वल्स टू व्हेन टी इज इक्वल्स टू 1/360 सेकंद. सो आय इज इक्वल्स टू 120 साइन 120 मल्टीप्लाय बाय पाय इंटू 1/360 अँगल इन रॅडियन्स. सो हियर राईट 120 साइन 120 मल्टीप्लाय बाय पाय मीन्स 180. सर्वांना माहिती आहे पाय मीन्स 180. सो हियर राईट 180 इंटू 1/360. सो अँगल इन डिग्री. इथे रॅडियनमध्ये का घेतला कारण इथे पाय होता आणि इथे डिग्रीमध्ये घेतला आहे कारण आपण इथे 180 घेतला आहे. देन ॲन्सर काय आलेलं आहे 120 साइन 60. याला पूर्ण याला सॉल्व केल्यानंतर काय येईल आपलं 60 येईल आणि आपलं टोटल ॲन्सर काय येईल नंतर 103.9 एम्पियर. सो दिस इज द इन्स्टंटेनियस व्हॅल्यू आफ्टर 1/360 सेकंद. सो दिस इज अवर ॲन्सर 103.9 एम्पियर. तर इथे ॲन्सर आलेलं होतं 120 साइन 60 इज इक्वल्स टू 103.9 एम्पियर. सेकंडमध्ये काय दिलेलं आहे द टाइम टेकन टू रीच 96 एम्पियर फॉर द फर्स्ट टाइम. इथे काय दिलेलं आहे एम्पियर मीन्स करंट दिलेलं आहे. सो आपण हाच फॉर्म्युला यूज करणार आहे आय इज इक्वल्स टू आय एम साइन ओमेगा टी, बट आयची व्हॅल्यू आपण पुट करणार आहे 96. त्यानंतर 120 साइन ओमेगा टी. तर सो तिथे काय घेणार आहे आपण, सो आपण बी काढण्यासाठी मीन्स द टाइम टेकन टू रीच 96 एम्पियर फॉर द फर्स्ट टाइम हे काढण्यासाठी पण आपण हाच फॉर्म्युला यूज केला आहे आय इज इक्वल्स टू 120 साइन 2πft. सो तर मग काय आलेलं आहे 96 इज इक्वल टू 120 साइन 2. 2 मीन्स हियर दिस फॉर्म्युला 2 अँड पाय मीन्स 120 अँड इंटू 60. 60 मीन्स फ्रिक्वेन्सी अँड मल्टीप्लाय बाय टी अँगल इन डिग्री ऑर मीन्स डिग्रीमध्येच आहे कारण आपण इथे 180 घेतलेलं आहे. त्यानंतर मग आपण साईनच्या साईनच्या नंतर जे आहेत ते आपण ब्रॅकेटमध्ये बाजूला काढलेत मीन्स साईन मल्टीप्लाय बाय इन ब्रॅकेट 360 मीन्स 180 इंटू 2 मीन्स दॅट इज 360 इंटू मल्टीप्लाय बाय 60 अँड मल्टीप्लाय बाय टी इज इक्वल टू 96/120 मीन्स 96 120 जर इकडे गेला तर तो 96 डिवायडेडमध्ये जाईल. तर काय येईल मग 96 डिवायडेड बाय 120 काय आलेलं आहे आपलं ॲन्सर इज इक्वल्स टू 0.8. सो अवर ॲन्सर इज 0.8 मीन्स काय आलेलं आहे साईन 360 मल्टीप्लाय बाय 60 मल्टीप्लाय बाय टी इज इक्वल्स टू 0.8. मग आपण 360 आपण देअरफोर असं लिहिलं आहे देअरफोर 360 मल्टीप्लाइड बाय 60 मल्टीप्लाय बाय टी इज इक्वल्स टू साईन इन्व्हर्समध्ये गेला म्हणजे इथं आपण साईन इन्व्हर्स घेतलेला आहे कारण इकडचा साईन आपण इकडे पाठवला तर काय जाईल तो इन्व्हर्स जाईल. मग साईन इन्व्हर्स 0.8 व्हॅल्यू काय येते तर 53 डिग्री. म्हणून आपलं काय आलेलं आहे 360 मल्टीप्लाय बाय 60 मल्टीप्लाय बाय टी इज इक्वल्स टू 53 डिग्री. तर आपला थिटा काय आलेला आहे 53. मग आपण इथे फॉर्म्युल्यामध्ये तो पुट केला थिटा इज इक्वल्स टू 53. मग 2πf मीन्स काय होते 2 मीन्स 2 अँड 5 मीन्स 180 आणि एफ मीन्स 60. सो हिअर वी राईट 53 डिवायडेड बाय 360 मल्टीप्लाय बाय 60. सो अवर ॲन्सर इज 0.00245 सेकंड. सो दिस इज अवर करेक्ट ॲन्सर अँड दिस इज अवर फायनल ॲन्सर मीन्स द टाइम टेकन टू रीच 96 एम्पियर फॉर द फर्स्ट टाइम इज 0.00245 सेकंड. सो टुडे थँक्यू
आई होप यू लाइक दिस वीडियो. अपन नेक्स्ट वीडियो मध्ये यानंतरचे न्यूमेरिकल्स बघू, यावर बेस असलेले आणखी काही न्यूमेरिकल्स आपण नेक्स्ट वीडियो मध्ये बघणार आहोत. सो थैंक यू.